Hello everyone, welcome back to the class of physics by Vishal Academy. Here is another interesting and important topic, surface tension from the chapter mechanical properties of fluids, and this is lecture number 3. So in the last lecture we were discuss about Pascal's law. What is Pascal's law? When we apply pressure of an enclosed fluid, जेव्हा मी एखादा इनक्लोज फ्लुइड असेल त्याच्यावरती जर प्रेशर अप्लाय केलं तर ते प्रेशर इक्वली ट्रान्समिटेड होतं सगळ्या पॉईंटवरती. ठीक आहे. व्हेन वी अप्लाय प्रेशर ऑफ एन इनक्लोज फ्लुइड, दिस प्रेशर इक्वली ट्रान्समिटेड ऑफ इच पॉईंट्स ऑफ द फ्लुइड. त्या फ्लुइडमध्ये सगळ्या पॉईंटवरती ते प्रेशर इक्वली ट्रान्समिटेड होतं. हा होता आपला पास्कल्स लॉ, जो आपण लास्ट लेक्चरमध्ये डिस्कस केला आहे. त्याच्यानंतर आपण ॲप्लिकेशन पाहिले पास्कल लॉचे. त्याच्यापैकी फर्स्ट ॲप्लिकेशन आपण पाहिला हायड्रॉलिक लिफ्ट. सेकंड ॲप्लिकेशन पाहिलं आपण हायड्रॉलिक ब्रेक्स. त्याच्यानंतर प्रेशर मेजर करण्याच्या मेथड पाहिल्या. फर्स्ट मेथड पाहिली मर्क्युरी बॅरोमीटर. मर्क्युरी बॅरोमीटर ही प्रेशर मेजर करण्याची मेथड होती. आणि कोणतं प्रेशर? ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ॲटमॉस्फेरिक प्रेशर मेजर करण्याची जी मेथड आपण पाहिली दॅट इज कॉल्ड एज मर्क्युरी बॅरोमीटर. त्यानंतर गॅसचं प्रेशर मेजर करण्याची मेथड पाहिली, दॅट इज कोणती मेथड होती? ओपन ट्यूब मॅनोमीटर. ठीक आहे. जी मेथड होती गॅसचं प्रेशर मेजर करण्याची ती आपण पाहिली ओपन ट्यूब मॅनोमीटर. ओके. हे सगळं आपण लास्ट लेक्चरमध्ये कव्हर केलं होतं. In this lecture we are going to discuss about surface tension. What is meant by surface tension? Surface tension is a property of liquid surface. लिक्विडच्या सरफेसची प्रॉपर्टी आहे. ठीक आहे. लिक्विडच्या सरफेसची प्रॉपर्टी आहे. कोणती प्रॉपर्टी आहे? To minimize surface area. लिक्विडच्या सरफेसची प्रॉपर्टी आहे जी काय करते? लिक्विडचा सरफेस एरिया काय करते? डिक्रीज, मिनिमाइज करते. म्हणजे सपोज एक बाउल घेतला आपण, या बाउलमध्ये वॉटर आहे किंवा कोणतं तरी लिक्विड आहे. ठीक आहे. तर त्या लिक्विडचा सरफेस आहे हा मिनिमाइज करण्याचं काम जी प्रॉपर्टी करते दॅट इज कॉल्ड एज सरफेस टेन्शन. टेन्शन म्हणजे एक प्रकारचा फोर्स. लिक्विडचा जो सरफेस असतो त्या सरफेसवरती जो एक प्रकारचा फोर्स असतो दॅट इज कॉल्ड एज सरफेस टेन्शन. आता तो फोर्स काय असतो, कोण त्याच्यावरती तो फोर्स अप्लाय करतो ते आपल्याला ह्याच्या लेक्चरमध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे. जेव्हा मी चॅप्टर सुरू केला होता त्यावेळेस इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं होतं, सरफेस टेन्शनच्या इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं होतं, एखादं जर लिक्विड असेल किंवा सरफेस एरिया असेल, आपण विहिरीवरती वगैरे गेलो तर काही किडे वगैरे, स्पायडर वगैरे लिक्विडच्या सरफेस, वॉटरच्या सरफेसवरती चालत असतात. किडे वगैरे असतात ते वॉटरच्या सरफेसवरती चालत असतात. लिक्विडचा जर आपण ड्रॉपचा जर शेप पाहिला तर तो शेप स्फेरिकलच का असतो? लिक्विडच्या ड्रॉपचा जर आपण शेप पाहिला तो स्फेरिकलच का असतो? तो स्क्वेअर का नाही? की बाबा ठीक आहे पाऊस पडलाच आणि आपण बाहेर गेलो आणि लिक्विडचे थेंब पडलेले, ड्रॉप्स पडलेले आहेत, तर तो ड्रॉपचा शेप आपल्याला स्फेरिकलच का दिसतो, स्क्वेअर का नाही? आपण सोपचे जर ते बुडबुडे असतात ते केले, सोपचे बबल्स वगैरे केले तर त्याचा शेप स्फेरिकलच का होतो, त्याचा स्क्वेअर वगैरे का नाही होत? तर हे आपल्याला डिस्कस करायचे आहे सरफेस टेन्शनमध्ये. आपल्या घरात शेजारी वगैरे जर मच्छर वगैरे जास्त झाले असतील तर आपण त्या पाण्यामध्ये केरोसिन वगैरे हे टाकत असतो, केरोसिन रॉकेल वगैरे टाकत असतो, जेणेकरून त्या मच्छरांची जे काही हे असतात मॉस्किटोज त्यांची ब्रिदिंग स्टॉप होते, त्यांची काय म्हणतो उत्पत्ती वगैरे ते काही झाली ते स्टॉप होते त्याच्यामध्ये रॉकेल टाकल्यामुळे. त्याचं रिझन काय आहे हे सगळं आपल्याला डिस्कस करायचं आहे सरफेस टेन्शनमध्ये. सरफेस टेन्शन काय आहे? प्रॉपर्टी ऑफ लिक्विड सरफेस टू मिनिमाइज द सरफेस एरिया. लिक्विडच्या सरफेसची अशी प्रॉपर्टी आहे
जे लिक्विडचा सरफेस काय करते, मिनिमाइज करते. सरफेस टेन्शन, टेन्शन ऑफ द सरफेस फिल्म ऑफ द लिक्विड which is caused by the attraction of particle in the surface layer by the bulk of liquid which is tends to minimize the surface area. लिक्विडचा सरफेस घेतला आपण, एक बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं, वॉटर टाकलं, तर त्या वॉटरचा वरती काहीतरी सरफेस असणार आहे. सपोज इथे एक मॉलिक्यूल आहे वॉटरचा, इथे एक मॉलिक्यूल आहे, इथे एक मॉलिक्यूल आहे, इथे एक मॉलिक्यूल आहे, इथे एक मॉलिक्यूल आहे, असे नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहे त्या वॉटरच्या सरफेसवरती. तर त्या सगळ्या मॉलिक्यूलमध्ये एक प्रकारचं अट्रॅक्शन असणार आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. ते एकमेकाला एक अट्रॅक्ट करणार आहे आणि ज्यामुळे त्याचा एरिया काय होणार आहे, मिनिमाइज होणार आहे. लिक्विडच्या सरफेसवरती जेवढे काही मॉलिक्युल्स आहेत, वॉटरचे मॉलिक्यूल, आपण लिक्विड घेतलं वॉटर, आणि त्या वॉटरच्या सरफेसवरती जेवढे मॉलिक्युल्स आहेत त्या सगळ्या मॉलिक्युल्समध्ये एक प्रकारचा फोर्स असणार आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. सगळे एकमेकाला अट्रॅक्ट करणार आहे आणि त्यामुळे त्याचा एरिया काय होणार आहे, मिनिमाइज होणार आहे. एक एक्झाम्पल देतो पहा. आपण बलून घेतला फुटलेला, ठीक आहे, पुढे कार्यक्रमात वगैरे लग्नाला वगैरे ते मुलं असतात, लहान मुलं, ते बलून वगैरे फुगवतात आणि फुटला, तर तो बलून घेतला फुटलेला आणि हा असा मी पकडला, ठीक आहे, त्याला स्ट्रेच केलं, ठीक आहे, स्ट्रेच केलं तर त्याच्यावरती इथे एक पार्टिकल आहे, इथे पार्टिकल आहे, इथे पार्टिकल, असे मी पार्टिकल घेतले, त्याला स्ट्रेच केलं म्हणजे त्याचा एरिया इन्क्रीज झाला आणि त्याच्यावरती जे काही पार्टिकल आहे त्या पार्टिकलमध्ये एक प्रकारचं अट्रॅक्शन असणार आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन. ते एकमेकाला काय करणार आहे, अट्रॅक्ट करणार आहे आणि आपला एरिया मिनिमाइज करण्याचा प्रयत्न करणार आहेत. सेम तीच थिंग लिक्विडच्या सरफेसवरती जेवढे काही मॉलिक्यूल आहे त्याच्यामध्ये एक प्रकारचं फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं आणि त्याच्यामुळे तो लिक्विडचा सरफेस आपला एरिया काय करणार आहे, मिनिमाइज करणार आहे. आणि त्याची प्रॉपर्टी त्यालाच म्हणतो आपण काय, सरफेस टेन्शन. आता ठीक आहे, लिक्विड प्रॉपर्टी आहे सरफेस टेन्शन, ज्याच्यामुळे लिक्विडचा सरफेस काय होणार आहे, मिनिमाइज होणार आहे. प्रूफ काय याचा, एक एक्झाम्पल सांगतो अजून एक पहा. सपोज हा एक बाउल आहे आणि त्याच्यामध्ये मी वॉटर टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये वॉटर टाकलेलं आहे, ठीक आहे. आता मी ब्रश घेतला, ब्रश, जो ब्रश ज्याने आपण पेंट करत असतो, ड्रॉइंग वगैरे करता तुम्ही, तो ब्रश असतो ना, तो कलर देताना तुम्ही वापरता. सपोज तो ब्रश आहे, त्या ब्रशला हेअर असतात, ठीक आहे, तर ते हेअर आहे, ते हे हेअर या टाईप्समध्ये आत्ता, ठीक आहे, या टाईप्समध्ये ते हेअर आहेत, ठीक आहे. तर आता हा ब्रश मी ह्या वॉटरमध्ये डीप केला आणि परत त्या बाहेर काढला, तर हे जे हेअर्स आहेत त्या ब्रशचे, तर त्याचा शेप असा असेल काहीतरी. तर त्या हेअरचा शेप असा काहीतरी झालेला असेल, हे तुम्ही अनुभव पण घेतला असेल याचा. हे असं का होतं, लिक्विडचा सरफेस आहे, ह्या लिक्विडच्या सरफेसवरती लिक्विडचे मॉलिक्यूल आहे, त्या मॉलिक्युल्समध्ये एक प्रकारचं फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे आणि ते एकमेकाला अट्रॅक्ट करणार आहे आणि ते आपला एरिया मिनिमाइज करण्याचं काम करणार आहे. मग तो एरिया मिनिमाइज करण्याचं काम करणार आहे, त्या पार्टिकल्समध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार आहे. जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये ब्रश डीप केला, डीप करायच्या आधी त्याचा शेप असा होता हेअरचा, जेव्हा डीप केला त्याच्यावरती फोर्स एक्झर्ट्स केला ह्या पार्टिकलनी आणि त्याचा शेप असा झाला. आता ते जेवढं फोर्स अप्लाय करता येणार आहे त्या पार्टिकल्सला, तेवढा ते फोर्स अप्लाय करणार आहे, म्हणजे जेवढा एरिया मिनिमाइज करता येईल तेवढा एरिया मिनिमाइज करणार आहे. त्या ब्रशचा जे हेअर आहे त्याचा शेप या टाईप्समध्ये होतो, ठीक आहे. म्हणजे ह्याचा एरिया काय झाला, मिनिमाइज झाला. ह्याच्यावरती त्यांनी फोर्स लावला, पण तो फोर्स एवढा पण नसतो की मी त्या लिक्विडमध्ये वॉटरमध्ये बोट डीप केलं तर माझं बोट मोडेल किंवा तुटून निघेल, एवढा पण तो फोर्स नसतो, कमी असतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही थ्रेड वगैरे लाईक हे जर केलं ब्रश वगैरे, तर त्याच्यावरती तो फोर्स अप्लाय करणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचा एरिया काय होणार आहे, कमी होणार आहे, ठीक आहे. ही लिक्विडच्या सरफेसची जी प्रॉपर्टी दॅट इज कॉल्ड एज सरफेस टेन्शन. टेन्शन ऑफ द सरफेस फिल्म ऑफ द लिक्विड विच इज कॉज बाय द अट्रॅक्शन ऑफ पार्टिकल
in the surface layer by the bulk of liquid which is tends to minimize the surface area. Tension of the surface film of the liquid which is caused by the attraction of particle in the surface layer by the bulk of liquid which is tends to minimize the surface area. लिक्विडचा सरफेसवरती जे काही पार्टिकल आहे ते आपला एरिया काय करणार आहे, मिनिमाइज करायचं पाहणार आहे, अँड दॅट इज कॉल्ड ॲज सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शन कन्सेप्ट थोडीफार तुम्हाला समजली असेल. आता याच्यामध्ये पुढे जाण्याआधी आपल्याला काही डेफिनेशन पाहिजेत. त्याच्यानंतर आपल्याला सरफेस एनर्जी, रिलेशन बिटवीन सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी, ते एक्सप्रेशन पाहिजेत. आधी आपण ह्या डेफिनेशन पाहूयात. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. इंटरमॉलिक्युलर फोर्सेस म्हणजे द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू मॉलिक्युल्स इट्स कॉल्ड एज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. म्हणजे हा पेन हा एक सॉलिड आहे आणि ह्याच्यामध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत. त्या सगळ्या मॉलिक्युल्समध्ये एक प्रकारचं अट्रॅक्शन असणार आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, आणि त्यामुळंच हा हे मॉलिक्युल एकमेकाला काय करतात, अट्रॅक्ट करतात. सॉलिड आणि लिक्विडमध्ये हे अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असणार आहे. गॅसेसच्या केसमध्ये ते निग्लिजिबल असणार आहे, आणि त्यामुळे सॉलिडमध्ये ते फोर्स ऑफ अट्रॅक्शन जास्त असल्यामुळं सॉलिडला एक प्रकारचा काय असतो, शेप असतो. इंटरमॉलिक्युलर फोर्स म्हणजे मॅटर मॉलिक्युल्सनी बनलेला आहे आणि त्या मॉलिक्युल्समध्ये एक प्रकारचं अट्रॅक्शन असतं, फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इट्स कॉल्ड एज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. ठीक आहे. गॅस केसमध्ये ते सगळ्यात कमी असणार आहे, सगळ्यात जास्त सॉलिडमध्ये असणार आहे, त्यामुळे सॉलिडला एक प्रकारचा शेप आहे. आता इंटरमॉलिक्युलर फोर्सचे दोन टाईप्स आहे. एक आहे कोहेजिव्ह इंटरमॉलिक्युलर फोर्स आणि दुसरा आहे अडेजिव्ह. कोहेजिव्ह फोर्स म्हणजे काय, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू सेम मॉलिक्युल्स. दोन सेम मॉलिक्युल्स मधलं फोर्स ऑफ अट्रॅक्शन त्याला म्हणतो आपण कोहेजिव्ह फोर्स. एक्झाम्पल, एअरचे मॉलिक्युल्स आहेत, तर त्या एक एअरच्या मॉलिक्युल्समध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन दॅट इज कॉल्ड एज कोहेजिव्ह फोर्स, कारण दोन्ही एअरचे मॉलिक्युल्स आहेत. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू सेम मॉलिक्युल्स. दोन वॉटरचे मॉलिक्युल्स आहेत, तर त्याच्यामध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे त्याला म्हणणार कोहेजिव्ह फोर्स. किंवा द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू आयर्न मॉलिक्यूल, फेरसचे दोन मॉलिक्यूल असेल तर त्याच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असणार, दॅट इज कॉल्ड एज कोहेजिव्ह फोर्स. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू सेम मॉलिक्युल्स. आता आपण एक्झाम्पल, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू वॉटर मॉलिक्यूल. दोन वॉटर मॉलिक्यूलमध्ये जो फोर्स असणार दॅट इज कॉल्ड एज कोहेजिव्ह फोर्स, कारण दोन्ही वॉटरचे मॉलिक्यूल्स आहेत, सेम मॉलिक्यूल्स आहेत. नेक्स्ट आहे अडेजिव्ह फोर्स, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू डिफरंट मॉलिक्यूल्स. म्हणजेच एक एअरचा मॉलिक्यूल्स असेल आणि दुसरा वॉटरचा मॉलिक्यूल्स असेल तर त्याच्यामध्ये जे अट्रॅक्शन असणार आहे दॅट इज कॉल्ड एज अडेजिव्ह फोर्स. किंवा फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ग्लास अँड वॉटर मॉलिक्यूल. ग्लासचा एक मॉलिक्यूल आहे आणि वॉटरचा मॉलिक्यूल आहे, दोन्ही डिफरंट मॉलिक्यूल आहे, तर त्याच्यामध्ये जे फोर्स असणार आहे दॅट इज कॉल्ड एज अडेजिव्ह फोर्स. मग याचं एक्झाम्पल लिहूयात. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन ग्लास अँड वॉटर मॉलिक्यूल, किंवा वॉटर अँड एअर मॉलिक्यूल, किंवा ग्लास अँड एअर मॉलिक्यूल, काही लिहू शकता. रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस, द मॅक्सिमम डिस्टन्स फ्रॉम अ मॉलिक्यूल अप टू विच मॉलिक्युलर फोर्स इज इफेक्टिव्ह. आता प्रत्येक मॉलिक्यूलचा एक एरिया असतो, एक रेंज असते, तिथपर्यंत दुसऱ्या मॉलिक्यूलला काय करू शकतो, अट्रॅक्ट करू शकतो. जसं आपलं मॅग्नेट आहे, इथं जर मी मॅग्नेट ठेवलं तर ह्या मॅग्नेटची एक प्रकारची रेंज असते, म्हणजे तेवढ्या रेंजपर्यंतच त्याला जर मेटल मिळालं, आयर्न मिळालं, लोखंड मिळालं तर त्याला काय करणार आहे, अट्रॅक्ट करणार आहे. त्याला आपण मॅग्नेटिक फील्ड म्हणतो. तेवढ्या एरियामध्ये एखादं मॅग्नेट आलं किंवा लोखंड आलं तर तो त्याला अट्रॅक्ट करणार आहे. तसंच इथं एक मॉलिक्यूल आहे, कोणताही मॉलिक्यूल असेल तर त्याचा काहीतरी एरिया असणार. तेवढ्या एरियामध्ये जर दुसरा मॉलिक्यूल आला तर तो त्याला काय करणार आहे, अट्रॅक्ट करणार आहे.
म्हणजे त्या मॉलिक्यूलची स्वतःची रेंज असणार, तेवढ्या रेंजमध्ये जर दुसरा मॉलिक्यूल आला तर तो त्याला काय करणार आहे, ॲट्रॅक्ट करणार आहे, आणि त्यालाच म्हणतो आपण रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस. आणि रेंज खूप छोटी असते, नॅनोमीटरमध्ये 10⁻⁹ मीटर, खूप स्मॉल, डोळ्यांनी दिसू पण शकत नाही आपल्याला. ठीक आहे, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस किती, 10⁻⁹ मीटर. नंतर स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. मॉलिक्यूलचा शेप आपण कसा कन्सिडर करणार आहे, तो स्फेरिकल असणार आहे, तो स्फेरिकल असणार आहे. मग इथं मॉलिक्यूल असेल तर त्याच्या बाजूला मॉलिक्युलर रेंजचा काय असणार आहे, स्फेअर तयार होणार आहे. म्हणजे हा जर मॉलिक्यूल असणार आहे, ही झाली तरी मॉलिक्युलर फोर्सची रेंज. पण हे 2D आहे, पण तो काय असणार आहे, 3D आहे. म्हणजे तुम्ही एक टेनिस बॉल जर कन्सिडर केला तर टेनिस बॉलच्या चारही साईडला काय असणार आहे, त्याचा मॉलिक्युलर फोर्सची रेंज असणार आहे. म्हणजे तो पण स्फेरिकल असणार आहे. त्याला काय म्हणतो आपण, स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. ठीक आहे. नेक्स्ट आहे सरफेस फिल्म. द सरफेस लेअर ऑफ लिक्विड विथ थिकनेस इज इक्वल टू रेंज ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस इज कॉल्ड ॲज सरफेस फिल्म. जो लिक्विडचा लेअर आहे, त्या लेअरची साईज किती, साईज 10⁻⁹ मीटर एवढी जी साईज आहे त्या लेअरची, त्याला म्हणणार मी सरफेस फिल्म. म्हणजे ह्या व्हिसेल आहे, ह्याच्यामध्ये लिक्विड आहे, वॉटर असेल, तर हे लिक्विडच्या वॉटरचे हे काय वरती मॉलिक्यूल आहेत. त्याच्यापैकी हा एक मॉलिक्यूल आहे. ठीक आहे. तर ह्याची ही रेंज आहे. आता ही रेंज किती असणार आहे, 10⁻⁹ मीटरच्या आसपास असणार आहे. ठीक आहे. मग तेवढाच थिकनेस त्या सरफेस लेअरचा इट्स कॉल्ड ॲज सरफेस फिल्म. त्याची खूप छोटा पार्ट्स असणार आहे, सरफेस लेअरचा खूप छोटा पार्ट्स असणार आहे, त्याला म्हणणार आहे आपण सरफेस फिल्म. आता ह्या व्हिसेलमध्ये खाली लिक्विड आहे आणि वरती काय एअर आहे. तर ही जी लाईन आहे ना XY, त्याला म्हणतो आपण फ्री सरफेस. त्याला काय म्हणणार आहे आपण, फ्री सरफेस ऑफ लिक्विड. ठीक आहे. XY हे काय, XY हे काय, फ्री सरफेस ऑफ लिक्विड, फ्री सरफेस ऑफ लिक्विड. आणि हे जे आहे काय, XY टू X', Y', याला म्हणणार आहे आपण सरफेस फिल्म. ठीक आहे. समजलं असेल इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, कोहेसिव्ह फोर्सेस, अडेसिव्ह फोर्सेस, रेंज ऑफ मॉलिक्युलर फोर्सेस. त्या मॉलिक्यूल कुठपर्यंत दुसरा मॉलिक्यूलला अट्रॅक्ट करणार आहे त्याला म्हणतो आपण त्याची रेंज. स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स म्हणजे 3D मॉलिक्यूल स्फेरिकल असणार आहे. मग तो चारही डायरेक्शनला काय करणार आहे, एक त्याची रेंज असणार आहे आणि ती पण कशी असणार आहे, स्फेरिकल. त्याला म्हणतो आपण स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. सरफेस लेअरचा थिकनेस किती, 10⁻⁹ एवढा थिकनेस, त्याला म्हणणार आहे आपण सरफेस फिल्म. आणि हा जो एअर आणि लिक्विडमधला जो XY लाईन आहे दॅट इज कॉल्ड ॲज फ्री सरफेस ऑफ लिक्विड. ओके. नेक्स्ट पॉईंट आहे सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर थेअरी. सरफेस टेन्शन ऑन द बेसिस ऑफ मॉलिक्युलर थेअरी. एक कंटेनर घेतला, त्याच्यामध्ये लिक्विड टाकलं. ठीक आहे. कोणतंही लिक्विड असेल, वॉटर असेल किंवा कोणतं तरी लिक्विड असेल. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये सपोज वॉटर टाकलेलं आहे, 3 मॉलिक्यूल घेतले, मॉलिक्यूल A, मॉलिक्यूल B आणि मॉलिक्यूल C. मग XY काय झाले आपल्यासाठी, फ्री सरफेस ऑफ लिक्विड. XY ही लाईन झाली फ्री सरफेस ऑफ लिक्विड.
एक्स डॅश वाय डॅश हे काय झाली सरफेस फिल्म. ठीक आहे, ही झाली आपल्यासाठी सरफेस फिल्म. आता जो मॉलिक्यूल ए आहे तो लिक्विडच्या आतमध्ये डीप इनसाइड द लिक्विड आतमध्ये घेतलेला आहे मॉलिक्यूल ए. ठीक आहे, सपोज हा मॉलिक्यूल आणि त्याचा काय असणार आहे स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. ठीक आहे, हा असणार आहे त्याचा स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. या ठिकाणी मॉलिक्यूल ए हा त्याचा स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. मॉलिक्यूल ए आतमधल्या साईडला आहे. ठीक आहे, आता मॉलिक्यूल ए वरती जर आपण फोर्स कन्सिडर केले तर हा ए मॉलिक्यूल, तर या साईडने त्याच्यावरती फोर्स असणार. इकडचा मॉलिक्यूल त्याला अट्रॅक्ट करणार आहे, कोहेजिव्ह फोर्स असणार आहे सेम पार्टिकल्समधला. इकडचा मॉलिक्यूल त्याला इकडे अट्रॅक्ट करणार आहे, इकडचा मॉलिक्यूल त्याला या साईडला अट्रॅक्ट करणार आहे. वरच्या साईडला मॉलिक्यूल येतो त्याला वरून अट्रॅक्ट करणार आहे. खालचा मॉलिक्यूल येतो खालच्या साईडने अट्रॅक्ट करणार आहे. म्हणजे ऑल डायरेक्शनने त्याच्या मॉलिक्यूल्स आहेत ते मॉलिक्यूल्स त्याला त्या डायरेक्शनने काय करणार आहे अट्रॅक्ट करणार आहे. आणि म्हणून मॉलिक्यूल ए वरचा जो नेट कोहेजिव्ह फोर्स असणार आहे तो 0 असणार आहे. नेट कोहेजिव्ह फोर्स 0 असणार आहे. मॉलिक्यूल ए वरचा नेट कोहेजिव्ह फोर्स 0 असणार आहे आणि त्यामुळे तो मॉलिक्यूल रेस्ट असणार आहे. असं कन्सिडर करा की तुम्हाला चारही बाजूंनी 4 मुलं ओढतात, पण चारींची ताकद चौघांची ताकद एकच आहे. एकाच ताकदीने ते काय करतात सेम फोर्सने तुम्हाला चारही बाजूनी ओढतात. एक या साईडने, एक या साईडने, एक पुढून आणि एक मागून. एकाच फोर्सने ते ओढतात तर तुम्ही पुढे जाणार आहे, पुढेच नाही, तुम्ही काय असणार आहे रेस्ट असणार आहे. तीच कंडिशन मॉलिक्यूल एची असते. ऑल डायरेक्शन कोहेजिव्ह फोर्स सेम असतो, त्यामुळे तो ए हा मॉलिक्यूल रेस्ट असतो. बी मॉलिक्यूलचा आपण विचार केला तर बी मॉलिक्यूल हा मॉलिक्यूल बी आणि हा त्याचा स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स. त्या स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्सचा स्मॉलर पार्ट एअरमध्ये आणि लार्जर पार्ट लिक्विडमध्ये. लार्जर पार्ट ऑफ द स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स ऑफ मॉलिक्यूल बी इज इनसाइड द लिक्विड अँड स्मॉलर पार्ट इज इन एअर. आता वरती एअरचे मॉलिक्यूल आहे ते त्याच्यावरती फोर्स लावणार आहे, त्या मॉलिक्यूलवरती तो अडेजिव्ह फोर्स असणार आहे. फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन डिफरंट मॉलिक्यूल. पण तो अडेजिव्ह फोर्स मिनिमम असणार आहे, कारण लिक्विड आणि एअरच्या केसमध्ये अडेजिव्ह फोर्स कमी असतो. आणि खालच्या साईडने जे मॉलिक्यूल्स आहेत ते त्याच्यावरती कोहेजिव्ह फोर्स लावणार आहे डाऊनवर्ड डिरेक्शननी, तो जास्त असणार आहे, त्यामुळे तो मॉलिक्यूल्स खाली अट्रॅक्ट होणार आहे. म्हणजे हा मॉलिक्यूल बी घेतला आपण तर खालच्या साईडने त्याच्यावरती फोर्स लावणार आहे दुसरे मॉलिक्यूल, पण त्याचप्रमाणे साईडचे पण मॉलिक्यूल त्याच्यावरती फोर्स लावणार आहे कोहेजिव्ह फोर्स. त्याचप्रमाणे इकडचे मॉलिक्यूल इकडे मॉलिक्यूल. ठीक आहे, पण वरचा जो फोर्स असणार आहे अडेजिव्ह फोर्स जे एअर मॉलिक्यूल असणार आहे लावणार आहे त्याच्यावरती तो मिनिमम असणार आहे. मग बी मॉलिक्युलरचा जर आपण नेट कोहेजिव्ह फोर्स काढला तर तो डाऊनवर्ड असणार आहे, त्यामुळे तो मॉलिक्यूल बी अट्रॅक्ट इनसाइड द लिक्विड. मॉलिक्यूल बी अट्रॅक्ट होणार आहे लिक्विडच्या आतमध्ये इनसाइड द लिक्विड. मॉलिक्यूल बी अट्रॅक्टेड इनसाइड द लिक्विड. ठीक आहे, ज्याचा स्मॉलर पार्ट एअरमध्ये लार्जर पार्ट लिक्विडमध्ये, ज्याच्या स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्सचा स्मॉलर पार्ट एअरमध्ये आणि लार्जर पार्ट लिक्विडमध्ये, तो मॉलिक्यूल काय होणार आहे अट्रॅक्ट होणार आहे पुढे इनसाइड द लिक्विड. ठीक आहे, कारण त्याच्यावरचा नेट कोहेजिव्ह फोर्स डाऊनवर्ड डिरेक्शनने, त्यामुळे तो मॉलिक्यूल्स खाली अट्रॅक्ट होणार आहे. आणि मॉलिक्यूल बी पुढे सरफेस फिल्ममध्ये, सरफेस फिल्मवरती. मॉलिक्यूल सी जर घेतला तर मॉलिक्यूल सीचा हाफ पार्ट्स स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्सचा हाफ पार्ट्स एअरमध्ये आणि हाफ पार्ट्स लिक्विडमध्ये. त्यामुळे इथे पण त्या मॉलिक्यूल्सला वरती जो फोर्स असणार आहे अडेजिव्ह फोर्स एअरचे मॉलिक्यूल्स लावणार आहे तो निग्लिजिबल असणार आहे, कारण अडेजिव्ह फोर्स
एअर लिक्विडच्या केसमध्ये निग्लिजिबल असतो आणि तो मॉलिक्युल्सवरती जो कोहेजिव्ह फोर्स असणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शननी तो जास्त असणार आहे, म्हणजे बी सारखीच केस. मॉलिक्यूल सी पण काय होणार आहे, अट्रॅक्ट होणार आहे इनसाइड द लिक्विड. ठीक आहे, मॉलिक्यूल सी अट्रॅक्टेड इनसाइड द लिक्विड. ठीक आहे, कारण त्याच्यावरचा पण सीवरचा पण नेट कोहेजिव्ह फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनने असणार आहे. मग तुम्ही सरफेस फिल्मवरचा कोणताही मॉलिक्यूल जर कन्सिडर केला, आत्ता आपण 2 मॉलिक्यूल कन्सिडर केले, तर सरफेस फिल्मवरचा कोणताही मॉलिक्यूल कन्सिडर केला तर ते मॉलिक्यूलवरती नेट कोहेजिव्ह फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनने असणार आहे आणि त्यामुळे सरफेस फिल्मवरती जे काही मॉलिक्यूल असणार आहे ते अट्रॅक्ट होणार आहे इनसाइड द लिक्विड. ठीक आहे, ते मॉलिक्यूल्स अट्रॅक्ट होणार आहे इनसाइड द लिक्विड. सरफेस फिल्मवरती जे मॉलिक्यूल असणार आहे त्याच्यावरती नेट कोहेजिव्ह फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनने असणार आहे, त्यामुळे मॉलिक्यूल्स गेट पुल्ड इनसाइड द लिक्विड. मॉलिक्यूल अट्रॅक्ट होणार आहे लिक्विडच्या आतमध्ये. सरफेस फिल्मवरचे मॉलिक्यूल अट्रॅक्ट होणार आहे खाली. आता मॉलिक्यूल जर खाली अट्रॅक्ट झाले म्हणजे सरफेस फिल्मवरचे मॉलिक्यूल काय होणार आहे, मिनिमाइज होणार आहे. सरफेस फिल्मवरचे मॉलिक्यूल काय होणार आहे, मिनिमाइज होणार आहे. त्यामुळे सरफेस फिल्मवरती एक प्रकारचं टेन्शन राहतं. मॉलिक्यूल सरफेस फिल्मवरती जेवढे मॉलिक्यूल असणार आहे त्याच्यावरती एक फोर्स असणार आहे डाऊनवर्ड डायरेक्शननी. त्यामुळे सरफेस फिल्मवरचे जे मॉलिक्यूल असणार आहे ते मिनिमाइज होणार आहे आणि त्यामुळे सरफेस फिल्म कायम असते टेन्शनमध्ये असते. जसं तुम्हाला एक्झाम्पल सांगितलं होतं बलूनचं, फुटलेल्या बलूनचं, त्याला जर स्ट्रेच केलं तर त्याचा एरिया इन्क्रीज होणार आहे आणि त्या मॉलिक्यूल्समध्ये जेवढे काही मॉलिक्यूल्स आहेत त्या सगळ्यांमध्ये एकमेकांचं फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं आणि त्यामुळं तो बलूनचा एरिया काय होतो, डिक्रीज होणार आहे. त्याचप्रमाणे हे मॉलिक्यूल्सचा नेट फोर्स कोहेजिव्ह फोर्स डाऊनवर्ड डायरेक्शनने असतो, त्यामुळे मॉलिक्यूल्स डिक्रीज होणार आहे सरफेस फिल्मवरचे. त्यामुळे हा जो सरफेस फिल्म आहे एक प्रकारच्या टेन्शनमध्ये राहतो आणि त्यालाच म्हणतो आपण सरफेस टेन्शन. ठीक आहे, सरफेस फिल्म बिहेव लाईक ॲज अ स्ट्रेच मेम्ब्रेन. सगळेच मॉलिक्यूल खाली अट्रॅक्ट होत असतात, त्यामुळं त्या सरफेस फिल्मचं जे बिहेव असतं इट ॲक्ट्स ॲज स्ट्रेच मेम्ब्रेन, दॅट इज कॉल्ड ॲज सरफेस टेन्शन. ठीक आहे, आता जो सरफेस टेन्शन हा जो फोर्स असतो ना तो फ्री सरफेस ऑफ लिक्विडला टँजेन्शियल असतो. व्हेरी इम्पॉर्टंट. जो सरफेस टेन्शन acts tangentially to the free surface of liquid. Free surface of liquid. सरफेस टेन्शन हा फोर्स फ्री सरफेसला काय असतो, टँजेन्शियली असतो. ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. IMP. सरफेस टेन्शन ॲक्ट टँजेन्शियली टू द फ्री सरफेस ऑफ लिक्विड. ओके, ठीक आहे. आत्ता आपण पाहिलं सरफेस फिल्मवरती जेवढे काही मॉलिक्यूल्स आहेत त्या सगळ्या मॉलिक्यूलवरती डाऊनवर्ड डिरेक्शननी फोर्स असतो, कोहेजिव्ह फोर्स. खालचे सगळे वॉटरचे मॉलिक्यूल किंवा लिक्विडचे मॉलिक्यूल सरफेस फिल्मवरती जेवढे मॉलिक्यूल्स आहेत त्यांना काय करत असतात, खाली अट्रॅक्ट करत असतात. खालचे पण मॉलिक्यूल्स आणि हा मॉलिक्यूल आहे तर ह्याच्या शेजारचा जो सरफेस फिल्मवरचा जो मॉलिक्यूल आहे तो पण त्याला या साईडला ओढत असणार, इकडचा मॉलिक्यूल या साईडला ओढत असणार. म्हणजे सपोज हा जर सरफेस फिल्मवरचा मॉलिक्यूल आहे आणि हा त्याचा स्फेअर ऑफ इन्फ्लुएन्स असेल तर इकडे जो मॉलिक्यूल असणार आहे तो त्याला इकडे ओढत असणार आहे, इकडचा मॉलिक्यूल या साईडने ओढत असणार आहे आणि खालचे मॉलिक्यूल खालच्या साईडने ओढत असणार आहे. प्रत्येक मॉलिक्यूलवरती असा एक प्रकारचा फोर्स असणार आहे. या साईडचा मॉलिक्यूल इकडे ओढत असणार, त्या साईडचा तिकडे त्याला अट्रॅक्ट करत असणार आणि खालचे मॉलिक्यूल खालच्या साईडला ओढत असणार. पण डाऊनवर्ड डायरेक्शनचा जो फोर्स असणार आहे तो जास्त असणार आहे. त्यामुळे हे सरफेस फिल्मचं जे बिहेवियर असतं ना इट ॲक्ट्स ॲज स्ट्रेच मेम्ब्रेन. जो सरफेस फिल्मचं बिहेवियर असतं म्हणजे इट ॲक्ट्स ॲज स्ट्रेच मेम्ब्रेन. स्ट्रेच मेम्ब्रेन सारखं बिहेवियर असतं सरफेस फिल्मचं.
ओके. आता पहा, म्हणजे एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला मगाशी, जर बलून घेतला, मी बलूनला काय केलं, स्ट्रेच केलं, तर त्या बलूनला स्ट्रेच केलेल्या बलूनसारखंच बिहेवियर असतं या सरफेस फिल्मचं. म्हणजे तो बलून पण काय करणार आहे, स्ट्रेच केलेला आपला एरिया कमी करण्याचं पाहणार आहे. त्याचप्रमाणे हा सरफेस फिल्म पण आपला एरिया काय करणार आहे, कमी करण्याचं पाहणार आहे. ठीक आहे. आता आपण सरफेस टेन्शनची डेफिनेशन पाहूयात. सरफेस टेन्शनची डेफिनेशन पहा, डिफाईन करूयात आपण त्याला. सपोज मी एक सिलेंडर घेतला आणि त्यामध्ये कोणतं तरी लिक्विड टाकलं, सपोज त्याच्यामध्ये वॉटर भरलं. ठीक आहे, त्याच्यामध्ये वॉटर भरलं. आता या सिलेंडरमध्ये जर मी वरून बघितलं, हा सिलेंडर आहे, त्याच्यामध्ये वॉटर भरलं आणि त्याच्यामध्ये जर वरून बघितलं तर तुम्हाला त्या असं शेप दिसेल काहीतरी वॉटरचा. बरोबर आहे ना. हा सिलेंडर आहे, त्याच्यामध्ये जर वॉटर भरलं आणि या सिलेंडरमध्ये जर तुम्ही वरून पाहिलं तर तुम्हाला असं काहीतरी दिसेल. म्हणजे त्या लिक्विडचा सरफेस असा दिसेल. आता लिक्विडच्या सरफेसवरती सपोज वॉटर येते आणि वॉटरच्या सरफेसवरती मॉलिक्युल्स आहेत, वॉटरचे मॉलिक्युल्स आहेत. तर आपण त्याच्यामध्ये इमॅजिनरी लाईन कन्सिडर केली, एक इमॅजिनरी लाईन कन्सिडर केली, ज्या लाईनची लेंथ आहे यल. ठीक आहे. हा सरफेस जो आपण सिलेंडरमध्ये वरून पाहणार आहे. ठीक आहे. तर त्या सरफेसवरती आपण एक इमॅजिनरी लाईन कन्सिडर केली, ज्या लाईनची लेंथ आहे कॅपिटल यल. तर ह्या लाईनचे इकडचे जे मॉलिक्युल्स आहेत, वॉटरचे मॉलिक्युल्स, ते इकडच्या मॉलिक्युल्सवरती एक प्रकारचा फोर्स लावणार आहे, इकडच्या मॉलिक्युलला तिकडे अट्रॅक्ट करणार आहे. म्हणजे तो असा एक फोर्स लावणार आहे, इकडचे मॉलिक्युल्स इकडच्या मॉलिक्युल्सला तिकडे अट्रॅक्ट करणार आहे, याप्रमाणे. त्याचप्रमाणे इकडचे जे मॉलिक्युल्स आहेत वॉटरचे, ते तिकडच्या मॉलिक्युल्सला इकडे अट्रॅक्ट करणार आहे. ठीक आहे. म्हणजेच सरफेस टेन्शन आपण डिनोट करतो टीने, टी या लिटरने आपण सरफेस टेन्शन डिनोट करतो. मग सरफेस टेन्शन आपण असं डिफाईन करू शकतो, सरफेस टेन्शन इज इक्वल टू ह्या मॉलिक्युल्सनी, लाईनच्या इकडचे मॉलिक्युल्स आहेत त्यांनी इकडे फोर्स लावला या मॉलिक्युलवरती, ह्या मॉलिक्युल्सला तिकडे अट्रॅक्ट करणार आहे, आणि इकडचे जे मॉलिक्युल्स आहे हे या मॉलिक्युल्सला इकडे अट्रॅक्ट करणार आहे. म्हणजेच आपण असं लिहू शकतो, सरफेस टेन्शन इज इक्वल टू फोर्स पर युनिट लेंथ, टोटल फोर्स पर युनिट लेंथ, लेंथ काय इमॅजिनरी लाईनची यल. म्हणून सरफेस टेन्शन टी इज इक्वल टू एफ अपॉन एल, फोर्स पर युनिट लेंथ. मग याचं युनिट काढू शकतो आपण, एसआय युनिट काढू शकतो. फोर्सचं युनिट न्यूटन आणि लेंथचं युनिट मीटर, न्यूटन पर मीटर, एसआय युनिट. आणि सीजीएस युनिट असणार आहे डाइन पर सेंटीमीटर. ठीक आहे. ह्याची डायमेन्शन आहे, डायमेन्शन सरफेस टेन्शनची डायमेन्शन पहा. फोर्सची डायमेन्शन, फोर्स म्हणजे मास इंटू ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन म्हणजे मीटर पर सेकंद स्क्वेअर. मग ॲक्सलरेशनची डायमेन्शन काय असणार आहे, लेंथ, मीटर म्हणजे लेंथ L1, मास नाही आहे m0, आणि टी पर सेकंद स्क्वेअर म्हणजेच -2. ही ॲक्सलरेशनची डायरेक्शन झाली. मग फोर्सची डायमेन्शन काय असणार आहे, L1 हा फोर्स, मास इंटू ॲक्सलरेशन, मास m1 आणि ॲक्सलरेशनची काय t-2. फोर्सची डायमेन्शन आहे L1 m1 t-2. मग सरफेस टेन्शनची डायमेन्शन काय असणार आहे, सरफेस टेन्शन फोर्सची डायमेन्शन L1 m1 t-2 अपॉन लेंथ म्हणजेच L1. ठीक आहे. प्लस 1 खाली +1 वरती गेला -1, +1 -1 कॅन्सल, म्हणजे टी इज इक्वल टू L0
m1t-2 हे डायमेन्शन आहे सरफेस टेन्शनची, L0 m1t-2. ओके, ठीक आहे. आत्ता आपण पाहिलं व्हॉट इज मीन बाय सरफेस टेन्शन. सरफेस टेन्शनची डेफिनेशन पाहिली. सरफेस टेन्शन मीन्स फोर्स पर युनिट लेंथ F/L. आता जर आपण डिफरंट केसेसमध्ये पाहिलं, वॉटरचं जर सरफेस टेन्शन पाहिलं, वॉटरचं सरफेस टेन्शन आहे 0.073 न्यूटन पर मीटर. वॉटरचं जर आपण सरफेस टेन्शन पाहिलं तर वॉटरच्या केसमध्ये वॉटरचं सरफेस टेन्शन आहे 0.073 न्यूटन पर मीटर. आणि मर्क्युरीचं पाहिलं, मर्क्युरीचं सरफेस टेन्शन जर पाहिलं आपण तर मर्क्युरीचं आहे 0.4 न्यूटन पर मीटर. मग वॉटरच्या आणि मर्क्युरीची जर आपण सरफेस टेन्शनसाठी जर कंपॅरिझन केली तर मर्क्युरीचं सरफेस टेन्शन खूप जास्त आहे कंपेअर टू वॉटर. म्हणजे मर्क्युरी आता जेवढं सरफेस टेन्शन जास्त असणार आहे तेवढं त्या मॉलिक्युल्समध्ये कोहेसिव्ह फोर्स जास्त असणार आहे. मर्क्युरीसाठी सरफेस टेन्शनची व्हॅल्यू जास्त आहे, त्यामुळे मर्क्युरीचे जे मॉलिक्युल्स आहेत त्याच्यामध्ये कोहेसिव्ह फोर्स जास्त असणार आहे. जे मर्क्युरीचे मॉलिक्युल्स आहेत ते एकमेकाला अट्रॅक्ट जास्त करणार आहे वॉटरच्या मॉलिक्युलपेक्षा. आणि त्यामुळे आपण जर मर्क्युरीचा जर शेप पाहिला ना, मर्क्युरीचा ड्रॉप पाहिला ना, तर त्याचा शेप स्फेरिकल असतो. वॉटरचा ड्रॉप पाहिला तर तो ॲक्च्युअल स्फेरिकल नसतो. तो जर ह्याच्यावरती पडला, कशावरती, जर ग्राउंडवरती जर पडला, ठीक आहे, फरशीवरती जर वॉटरचा जर मॉलिक्युल्स पडला असेल, वॉटरचा ड्रॉप पडला असेल तर थोडासा चपटा असतो पहा. पण मर्क्युरीचा जर पडला तर तो मर्क्युरीचा काय असतो, एकदम स्फेरिकल असतो जरी तो ग्राउंडवरती फरशीवरती पडला तो. कारण त्याच्यामध्ये मर्क्युरीच्या मॉलिक्युलमध्ये कोहेसिव्ह फोर्स जास्त असतो, म्हणजे त्याचं सरफेस टेन्शन मर्क्युरीचं जास्त असतं. जसं आपण वॉटरचं जर मॉलिक्युल, वॉटरचे ड्रॉप आपण ह्याच्यावरती टाकले पहा, त्या आळूच्या पानावरती टाकले तर तिथं जो वॉटरचा ड्रॉप असतो तो जवळपास स्फेरिकल बनतो. कारण ते जे पान असतं, त्या आळूचं पान, म्हणजे तो एक सरफेस आणि वॉटरचा मॉलिक्यूल, तर ते पान, आळूचं पान आणि वॉटरचा मॉलिक्यूल ह्याच्यामध्ये काय असणार आहे, ॲडेझिव्ह फोर्स असणार आहे. तो ॲडेझिव्ह फोर्स खूप कमी असतो. हे जर सपोज आळूचं पान असेल आणि ह्याच्यावरती जर तुम्ही ड्रॉप टाकला तर ह्याच्यामध्ये ॲडेझिव्ह फोर्स खूप कमी आहे. त्यामुळे हा वॉटरचा मॉलिक्यूल ह्या पानाला नाही चिकटणार, तर एकमेकाला चिकटणं पसंत करणार आहे. त्यामुळे ते शेप त्याचा असा होतो वॉटरच्या मॉलिक्यूल, अगदी थोडासा पार्ट्स त्या पानाला चिकटलेला असतो, त्यामुळे त्याचा शेप कसा होतो, स्फेरिकल होतो. पण हाच जर ड्रॉप ग्राउंडवरती पडला तर त्याचा ड्रॉप शेप असा होतो जवळपास. ठीक आहे, म्हणजे इथं ॲडेझिव्ह फोर्स काय असणार, थोडासा जास्त असणार आहे. मर्क्युरीचा ड्रॉप जर ह्याच्यावरती पडला ग्राउंडवरती तर त्याचा शेप बरोबर स्फेरिकल होतो. म्हणजे त्याचा खूप छोटासा पार्ट्स ग्राउंडला चिकटलेला असतो. ग्राउंडला चिकटणं तो त्याला काय म्हणतो, आवडत नाही. ग्राउंडला चिकटणं त्याला आवडत नाही. त्याला एकमेकांमध्ये कोहेसिव्ह फोर्स जास्त असल्यामुळे तो ग्राउंडला चिकटणं पसंत करत नाही. ठीक आहे, त्यामुळे त्याचा शेप जो असतो स्फेरिकल असतो. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट आहे आपला सरफेस एनर्जी. सरफेस एनर्जी म्हणजे लिक्विडच्या केसमध्ये जो काही सरफेस फिल्म आहे त्या सरफेस फिल्मवरती जे काही मॉलिक्युल्स असणार आहे त्यांच्याकडे एक एक्स्ट्रा एनर्जी असणार आहे. दिस एनर्जी इज कॉल्ड ॲज सरफेस एनर्जी. पण ती एनर्जी कोणती असणार आहे, पोटेन्शियल एनर्जी असणार आहे. दिस एनर्जी इज कॉल्ड ॲज सरफेस एनर्जी. आता ती कशी त्यांच्याकडे एक्स्ट्रा एनर्जी असते पहा. सपोज आपण हे मॉलिक्यूल कन्सिडर केला, ए मॉलिक्यूल कन्सिडर केला, तो काय लिक्विडच्या आतमध्ये ह्याच्यावरती नेट कोहेसिव्ह फोर्स जास्त असणार आहे. पण जो टोटल कोहेसिव्ह फोर्स असणार आहे तो काय असणार आहे, जास्त असणार आहे B2C पेक्षा. बी वरती कोहेसिव्ह फोर्स आहे पण तो काय डाऊनवर्ड डिरेक्शनने, सी वरती पण आहे काय डाऊनवर्ड डिरेक्शनने जास्त कोहेसिव्ह फोर्स आहे. खालचे मॉलिक्यूल बीला पण खाली ओढतात आणि सीला पण काय होतात, खाली ओढतात. त्यामुळे ते मॉलिक्युल्स खाली येणार आहेत. ठीक आहे, पण एला चारही डिरेक्शननी कोहेसिव्ह फोर्स असणार आहे. चारही डिरेक्शननी जे वॉटरचे मॉलिक्युल्स याला काय करणार, अट्रॅक्ट करणार आहे.
त्यामुळे ए वरती टोटल कोहेसिव्ह फोर्स काय असणार आहे, जास्त असणार आहे. आता एला जर सरफेसवरती यायचं असेल म्हणजे त्याला काहीतरी वर्क करावं लागणार आहे. एला जर सरफेसवरती यायचं असेल तर त्याला ह्या फोर्सच्या अगेन्स्ट काहीतरी वर्क करावं लागणार आहे. अँड दिस वर्क इज स्टोर इन द फॉर्म ऑफ एनर्जी. दिस एनर्जी इज कॉल्ड एज सरफेस एनर्जी. ठीक आहे. सरफेसवरती जे मॉलिक्यूल असणार आहे त्यांच्याकडे एक प्रकारची एनर्जी असणार आहे. जे मॉलिक्यूल आतमध्ये लिक्विडच्या आतमध्ये बल्कमध्ये त्यांच्यापेक्षा सरफेसवरती जे मॉलिक्यूल आहे त्यांच्याकडे एक प्रकारची एनर्जी असणार आहे. ह्या बाकीच्या मॉलिक्यूलपेक्षा ते जास्त असणार आहे आणि दॅट इज कॉल्ड एज सरफेस एनर्जी. ठीक आहे. आता ती सरफेस एनर्जी म्हणजे पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे आणि नेचरमध्ये प्रत्येक सिस्टीमची टेंडन्सी आहे की काय मिनिमम पोटेन्शियल एनर्जी कोणतीही सिस्टीम काय करते त्याची पोटेन्शियल एनर्जी मिनिमम करण्यास पाहते. स्टेबल राहण्यासाठी कोणतीही सिस्टीम त्याची पोटेन्शियल एनर्जी मिनिमम ठेवण्याचं पाहते. मग ह्या कंडिशनमध्ये पण वरती जर सरफेस फिल्मवरती जर मॉलिक्यूल असेल प्रत्येक मॉलिक्यूलकडे काहीतरी सरफेस एनर्जी असणार आहे म्हणजे पोटेन्शियल एनर्जी असणार आहे. मग सरफेस फिल्मवरती जेवढे जास्त मॉलिक्यूल तेवढी त्याची पोटेन्शियल एनर्जी सरफेस एनर्जी जास्त असणार आहे. आणि जर त्याला पोटेन्शियल एनर्जी कमी करायची असेल तर तो काय करणार सरफेसवरती कमीत कमी मॉलिक्यूल ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे की सिस्टीम सरफेसवरती कमीत कमी सरफेस फिल्मवरती कमीत कमी मॉलिक्यूल ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मॉलिक्यूल कमीत कमी म्हणजेच त्याचा एरिया काय होणार आहे डिक्रीज होणार आहे. स्टार्टिंगला सांगितलं होतं तुम्हाला सरफेस टेन्शन इज द प्रॉपर्टी ऑफ लिक्विड सरफेस टू मिनिमाइज द सरफेस एरिया. सरफेस फिल्मवरती जेवढे मॉलिक्यूल असणार आहे त्यांच्याकडे एक प्रकारची एनर्जी असणार आहे सरफेस एनर्जी. पण ती कोणत्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे पोटेन्शियल एनर्जीच्या फॉर्मॅटमध्ये असणार आहे. आणि कोणत्याही सिस्टीमची टेंडन्सी असते ती मिनिमम पोटेन्शियल एनर्जीमध्ये राहण्याची. मग सरफेस फिल्मवरती जेवढे जास्त मॉलिक्यूल तेवढी त्याची पोटेन्शियल एनर्जी जास्त. पण आपल्याला सिस्टीमची टेंडन्सी काय आहे मिनिमम पोटेन्शियल एनर्जी. म्हणून सरफेस फिल्मवरती मिनिमम मॉलिक्यूल असणार आहे कशासाठी पोटेन्शियल एनर्जी मिनिमम राहण्यासाठी. आणि पोटेन्शियल एनर्जी मिनिमम म्हणजेच मॉलिक्यूल्स कमी आणि मॉलिक्यूल्स कमी असतील म्हणजेच त्याचा सरफेस एरिया काय असणार आहे डिक्रीज असणार कमी होत असणार आहे. ओके. नेक्स्ट पॉईंट आहे आपला रिलेशन बिटवीन सरफेस टेन्शन अँड सरफेस एनर्जी. सरफेस टेन्शन आणि सरफेस एनर्जीमध्ये रिलेशन काय आहे पहा. एक मी रेक्टँग्युलर कॉईल घेतली ABCD. ठीक आहे. ABCD ही रेक्टँग्युलर कॉईल घेतली ABCD रेक्टँग्युलर कॉईल घेतली. त्याच्यामध्ये CD हा मूवेबल आहे. CD मूवेबल आर्म आहे. ठीक आहे. CD काय मागे पुढे होऊ शकतो. CD मूवेबल आहे. ठीक आहे. मागे पुढे होऊ शकतो तो. आणि CDची लेंथ आहे कॅपिटल L. CD आर्मची लेंथ आहे कॅपिटल L. ठीक आहे. आता ह्या लूपला मी काय केलं सोप सोल्युशनमध्ये डीप केलं. ह्या लूपला मी सोप सोल्युशनमध्ये डीप केलं तर ABCD याच्यावरती एक लेयर तयार होणार आहे. ठीक आहे. आपल्याला माहिती आहे ABCD वरती एक सोपचा लेयर तयार होणार आहे थिन लेयर. आणि तो लेयर आता त्याच्याकडं लिक्विड आहे. सोप सोल्युशन म्हणजे एक प्रकारचं लिक्विड आहे आणि त्याच्याकडं प्रॉपर्टी आहे सरफेस टेन्शन. मग तो आपला एरिया काय करणार आहे मिनिमाइज करणार आहे. मग तो CD वरती एक फोर्स लावणार आहे आणि आपला एरिया कमी करणार आहे. CD वरती फोर्स लावणार आहे आणि आपला एरिया कमी करणार आहे. ठीक आहे. कोणत्या बाजूने फोर्स लावणार आहे या साईडला CDला इकडे अट्रॅक्ट करणार आहे जेणेकरून त्याचा एरिया कमी झाला पाहिजे. मग तो फोर्स किती असणार आहे
ह्याचं सरफेस टेन्शन काय असणार आहे, सरफेस टेन्शनची डेफिनेशन टी इज इक्वल टू सरफेस टेन्शन इज इक्वल टू फोर्स अपॉन लेंथ, फोर्स पर युनिट लेंथ. हा किती फोर्सने याला अट्रॅक्ट करतोय अपॉन लेंथ, लेंथ कोणाची, सी डीची. पण इथे आपण 2L घेणार, टॉईस एल, कारण हे सरफेस फिल्म जी तयार झालेली आहे ह्या कॉईलवरती, ह्याला 2 सरफेस असणार आहे, एक मागचा सरफेस आणि एक पुढचा सरफेस. ठीक आहे, ही सरफेस फिल्म तयार झालेली आहे, त्याला 2 सरफेस असणार आहे, एक पुढचा सरफेस आणि एक मागचा सरफेस. सपोज ही जर ती कॉईल आहे, ठीक आहे, ही अशी जर कॉईल असेल, ह्याला जर मी डीप केलं, ठीक आहे, ही कॉईल आहे, ह्याला जर मी डीप केलं सोप सोल्युशनमध्ये, तर ह्याच्यावरती लेअर तयार होणार आहे, सरफेस फिल्म, त्या सोप सोल्युशनची फिल्म तयार होणार आहे. त्याचे 2 लेअर असणार आहे, एक पुढचा लेअर आणि एक मागचा लेअर. म्हणजे त्या लेंथ काय असणार आहे, ही लेंथ आणि मागच्या एरियाची सरफेस फिल्मची लेंथ L, म्हणजे टोटल लेंथ काय असणार आहे 2L. म्हणून इथे काय घेतला 2L. वाटलं सर आपण 2L मीन्स सरफेस फिल्म हॅज किंवा सोप फिल्म हॅज 2 सरफेसेस. या सरफेसची लेंथ L आणि मागच्या सरफेसची लेंथ 2L, म्हणून टोटल लेंथ 2L घेतली. म्हणून ह्या सी डीवरती जो फोर्स असणार आहे तो असणार आहे F इज इक्वल टू टी इंटू 2L. ठीक आहे, F इज इक्वल टू टी इंटू 2L. फोर्स ॲक्टिंग ऑन आर्म सी डी, तो काय असणार आहे F इज इक्वल टू टी इंटू 2L. आता सी डी आर्मला मी काय केलं, या साईडला पुल केलं बाहेरच्या साईडला, पण त्यासाठी मला काय करावं लागणार आहे, काहीतरी फोर्स लावावं लागणार आहे, म्हणजेच मला काहीतरी वर्क करावं लागणार आहे. ठीक आहे, या साईडला त्याला बाहेर मी थोडंसं काय केलं, फोर्स लावला आणि बाहेर ओढलं, म्हणजेच मी काय केलं, त्याच्यावरती वर्क केलं. ठीक आहे, आणि सी डी आर्म या ठिकाणी आणली, त्याच्यावरती फोर्स लावून सी डी आर्म या ठिकाणी आणली. याला आपण नाव देऊयात PQ. आणि त्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंट झालं किती, dx. ठीक आहे, सी डी मुव्हेबल आहे, त्याच्यावरती मी फोर्स लावला आणि तो PQ या ठिकाणी आणला, तर त्याच्यामध्ये डिस्प्लेसमेंट झालं. पण त्याला PQ या ठिकाणी आणण्यासाठी मला काय करावं लागलं, वर्क करावं लागलं. सी डी पुल आउटवर्ड, देन वर्क इज डन, वर्क इज डन. त्याला बाहेर खेचण्यासाठी मला काहीतरी वर्क करावं लागलं, आणि ते वर्क काय असणार आहे, वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. फोर्स किती F, डिस्प्लेसमेंट किती dx. ठीक आहे ना. आता स्मॉल डिस्प्लेसमेंट स्मॉल वर्क असणार आहे म्हणून dw, डिस्प्लेसमेंट पण स्मॉल असणार आहे म्हणून dx. देअरफॉर dw इज इक्वल टू, हा लावलेला फोर्स किती असणार आहे, जेवढ्या फोर्सने तो इनवर्ड आतमध्ये खेचला जातोय तेवढाच फोर्स मी त्याच्यावरती बाहेरच्या साईडने लावणार आहे, म्हणून तो काय बाहेर खेचला जाणार आहे. म्हणून हे दोन्ही फोर्स सेम असणार. देअरफॉर dw इज इक्वल टू, F ची व्हॅल्यू टाकली t इंटू 2L इंटू dx. देअरफॉर वर्क डन इज इक्वल टू, आता पहा 2L इंटू dx, 2L म्हणजे लेंथ इंटू dx, लेंथ इंटू dx. हा काय झाला, लेंथ इंटू ब्रेथ, dx म्हणजे काय ब्रेथ, लेंथ इंटू ब्रेथ म्हणजे हा झाला एरिया, म्हणून t इंटू dA, चेंज इन एरिया. dA इज इक्वल टू चेंज इन एरिया. ठीक आहे.
आता जे वर्क आहे ते स्टोर होणार इन द फॉर्म ऑफ पोटेन्शियल एनर्जी. dw is stored in the form of potential energy and this potential energy called as surface energy. आपण असं पण लिहू शकतो, therefore surface energy is equal to T into dA. This is the relation between surface tension and surface energy. इथेच तुम्ही असं पण लिहू शकता, therefore T is equal to surface energy upon dA. This is the relation between surface tension and surface energy. Surface energy is equal to surface tension to change in area. Okay.